आपण पाहत आहात लोक समीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपर फास्ट न्यूज। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत। आता ब्रँडेड किचन ट्रॉली व किचन साहित्यासाठी बाहेर गावी जाण्याची गरज नाही। परभणीत स्मार्ट किचन प्लायवूड अँड हार्डवेअर इथे सर्व काही ब्रँडेड मिळेल। किचन ट्रॉली, रेडीमेड शटर्स, मॉड्युलर किचन प्लायवूड, ऍक्रेलिक लॅमिनेट, हार्डवेअर तसंच वॉल ड्रॉप, बेड सोफा, टीव्ही युनिट, आटा चक्की, चिमणी शेगडी आदी साहित्य उपलब्ध। विजय आदमाने यांचे स्मार्ट किचन प्लायवूड अँड हार्डवेअर कृषी विद्यापीठ गेट समोर वसमत रोड परभणी। संपर्क 9637729671। नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत करतो। आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट। सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी। महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज राणी सावरगाव इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं। यावेळी आमदार डॉ रत्नाकर कुट्टे यांनी वाडी तांड्यावर पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्याच पाहिजे, त्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं आश्वासन उपस्थितांना दिलं। या कार्यक्रमाला कल्पना जाधव, देविदास राठोड, मोहन गळाकाटू, शिवाजी निर्दुडे, श्रीनिवास मुंडे, हनुमंत मुंडे, शेषराव सलगर, बालासाहेब लटपटे, नागेश जाधव, राहुल बनाटे, ज्ञानोबा मुंडे, सुरेश चव्हाण, गफार शेठ, बालासाहेब चव्हाण आदीसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती। सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी। परभणीतल्या बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण ऋषी मोशे शिवनकर गुरुजी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त परभणीतल्या बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीनं अभिवादन सोहळ्याचं भव्य असं आयोजन करण्यात आलं। शहरातल्या वैष्णवी मंगल कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला। यावेळी उपस्थितांना माजी विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी मार्गदर्शन केलं। या कार्यक्रमाला बालविद्या मंदिर शाळेत शिक्षण घेतलेले विद्यार्थी तसंच शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचारी आणि शिवनकर प्रेमी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती। ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक। डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र परभणी। मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार। वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत। पत्ता आघा कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, परभणी। मोबाईल 9921691008। भाजपा परभणी महानगरकडून विविध ठिकाणी मन की बात या कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आलं। शहरातल्या रत्नानगर, यशवंतनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातील नागरिकांशी संवाद साधलाय। त्यानिमित्तानं मन की बात व टिफिन बैठकीचं आयोजन करण्यात आलं। या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे परभणी विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, राजेश देशमुख, मंगला मुदगलकर, प्रवीण गायकवाड, प्रभावती अन्नपूर्वे आदीसह रचनानगर व यशवंतनगरातील नागरिक युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते। सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी। परभणीच्या महेश आर्वन बँकेची 26वी सर्वसाधारण सभा अध्यक्ष श्री घनश्याम मालपाणी यांच्या अध्यक्षतेखाली आज संपन्न झाली। सन 2022-23 या काळात बँकेने केलेल्या प्रगतीचा आढावा बँकेचे अध्यक्ष घनश्याम मालपाणी यांनी मांडला। या काळात बँकेने नेत्रदीपक प्रगती केली आहे। भागधारकांना 10% लाभांश व कर्मचारी वर्ग यांना 1 पगारवाढ घोषित करण्यात आली। मार्गदर्शक अॅडव्होकेट अशोक सोनी यांनी बँकेला आता 25 वर्षाचा काळ लोटला असून बँक निश्चित प्रगती करेल असं प्रतिपादन केलं। यावेळी उपाध्यक्ष गोविंद प्रसाद आजमेरा, माजी अध्यक्ष डॉ किशोर मंत्री, सीए प्रशांत काबरा यांच्यासह संचालक, भागधारक, ग्राहक व कर्मचारी यांची उपस्थिती होती। पद्मावती साडी डेपो परभणी घेऊन आलाय आपल्यासाठी खास मान्सून धमाका सेल। काठोपदर साडी, कॅटलॉग साडी, वर्क साडी, घागरा, चक्क शूटिंग शर्टिंग आहे त्या किमतीत चक्क 20 ते 50% सूट। 499 रुपयात 2 प्रिंटेड किंवा कॉटन साड्या आणि 350 रुपयात शर्ट व पॅन्ट पीस। खरेदीचा आनंद द्विगुणित करण्याची हीच ती वेळ। पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी। परभणीमध्ये महानगर सेवक म्हणून ओळख असलेले परभणीतील दिवंगत अमरदीप रोडे यांच्या जन्मदिनानिमित्त परभणीतल्या शंकरनगर इथं आज सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं। तसंच समाज मंदिर हडको या ठिकाणी दुपारी 12:30 ते 4 या वेळेत धम्मदेशला घेऊन खीरदान व अन्नदान करण्यात आलं। तर दुपारी 4 वाजता MIDC येथील मूकबधिर विद्यालयात विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक शालेय साहित्य देण्यात आलं। या विविध ठिकाणी सर्व अमरदीप भैया रोडे यांच्या प्रेमींकडून विविध उपक्रम राबवून अमरदीप भैया यांना
श्रद्धांजली वाहण्यात आली. सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 4 मधील यशवंतनगर रचनानगर विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथं मंदिर सुशोभीकरण पेवर ब्लॉक रोड सीसी नाली आदी 1,20,00,000 रुपयाच्या विविध विकास कामांचं भारतीय जनता पक्षाचे परभणी विधानसभा प्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे राजेश देशमुख मंगल मुदगलकर प्रभावती अन्नपुरे माणिक डुबे सुनील मुलगीर राजेंद्र कटारे संतोष कदम तुकाराम शिंदे आदींची उपस्थिती होती. सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी येथील जलाशयातील पाणी पातळीमध्ये 59.63% एवढी वाढ झाली आहे. या प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पुरेसा पाऊस पडलेला नाही. त्याचा परिणाम येलदरी जलाशयात जुलै अखेरपर्यंत सुद्धा फारसा पाणीसाठा उपलब्ध झालेला दिसून आला नाही. 30 जुलै रोजी या जलाशयात एकूण 59.63% एवढाच म्हणजे केवळ 4% पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. सद्यस्थितीत या जलाशयामध्ये 124.670 मृत पाणीसाठा 482.913 जिवंत पाणीसाठा 607.583 दशलक्ष घनमीटर एवढा एकूण पाणीसाठा तर 548.250 मीटर एवढी पाणी पातळी आहे. मागील 24 तासांमध्ये या जलाशयात 1.149 दशलक्ष घनमीटर एवढी पाण्याची आवक झाली आहे. या जलाशयात पुरेसा पाणीसाठा उपलब्ध नसल्यानं विद्युत निर्मिती केंद्र सध्या बंद आहे. परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्र निकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 80 87 27 16 70 या क्रमांकावरती संपर्क साधावा. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जिंतूर शहरातील आर्य वैश्य समाजाच्या बीडी कोकडवार परिवाराच्या वतीनं आज सकाळच्या सुमारास जिंतूर परभणी रोडवरील पांगळीजवळील बीडी कोकडवार यांच्या शेतामध्ये अनेक मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर, तहसीलदार सरोदे, पोलीस निरीक्षक अनिरुद्ध काकडे, चैतन्य महाराज यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी. परभणी शहरातल्या आंध्रा बँक कॉर्नर चौकात आज बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण ऋषी मोशे शिवनकर गुरुजी यांच्या नावानं असलेल्या नामकला फलकाचं अनावरण अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक देवीदास पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विमा औंडेकर, डॉक्टर श्रीकृष्ण कातनेश्वरकर, डॉक्टर प्रफुल्ल पाटील, विजय कुलकर्णी, ए पी कुलकर्णी, दीक्षित राखे, उदयसिंग बायस, परीक्षित वट्टमवार, दीपक टाक, सुशील देशमुख, भगवान खैराजानी, किशोर देशपांडे, अभिजित कुलकर्णी, श्रीमती भारती बेलापूरकर आदींची उपस्थिती होती. सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त जिंतूरच्या गुप्तेश्वर भगवंताचा अभिषेक महापूजा करण्यात आली. त्याचबरोबर महाप्रसाद व फळ वाटप करण्यात आलं. यावेळी नागेश जोशी, राजू पेकम, दगडू जाधव, बालासाहेब नेमाने, गजानन जाधव, रामेश्वर कदम, माणिक जाधव, ज्ञानेश्वर कदम, बाबू कदम, भगवान जाधव, दिगंबर जाधव, मधुकर कदम, लक्ष्मण कदम आदींची उपस्थिती होती. सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं उमरी फाट्यावर भारतीय किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विलास बाबर यांच्या नेतृत्वाखाली समर्थकांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर, माजी आमदार मोहन फड, प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, प्रकाश गोरे, रामभाऊ आरगडे, उद्धव ढगे, विठ्ठल दळवे, विठ्ठल धोत्रे आदींची उपस्थिती होती. सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी. परभणी शहरासह जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून डोळ्याच्या साथीची मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. दिवसेंदिवस रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ होतीये. त्यामुळे औषधांचा तुटवडा देखील निर्माण होतोय. गेल्या काही आठवड्यांपासून डोळे कचकचणे, डोळे लाल होणे अशा तक्रारी घेऊन रुग्ण मोठ्या प्रमाणावर शासकीय व खासगी रुग्णालयात धावू लागले आहेत. तेव्हाच डोळ्याच्या साथीनं डोकं वर काढल्याचं चित्र स्पष्ट झालंय. तर संपूर्ण जिल्हाभरामध्ये डोळ्याची साथ दिसून येते. त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना याची साथ मोठ्या प्रमाणात लागली झाली असल्याचं दिसून आलंय. सोनी सन्स कलेक्शन वसमत रोड परभणी. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.